Good morning all of you. In last lecture we have started the schizophrenia. So in this lecture I am going to start etiology of schizophrenia. So many theories suggest that multiple factors must cause schizophrenia because no single theory satisfactorily explain the disorder. Okay, so many theories are involved in the etiology, but some of the theories are given below. So first one is biological theory. In that the biochemical theory. So some of the biochemical change in our body, what type of the biochemical changes is happen. So let's start. In that dopamine hypothesis. In that the dopamine it is one of the neurotransmitter. So in the schizophrenia dopamine is increased than the normal level. So that increasing the level of the dopamine that may cause a schizophrenia. So that in etiology you can write excess secretion of the dopamine neurotransmitter can cause a schizophrenia. So this theory suggests that an excess of the dopamine in brain may cause a schizophrenia. म्हणजेच जे काही ब्रेनमध्ये न्यूरोट्रान्समीटर असतात त्यापैकी काही एक न्यूरोट्रान्समीटर आहे ते म्हणजे डोपामाइन जर नॉर्मलपेक्षा जास्त एक्सेस म्हणजे वाढलं ब्रेनमध्ये, ठीक आहे, ब्रेनमध्ये वाढलं तर स्किझोफ्रेनिया होऊ शकते. ठीक आहे. देन नेक्स्ट इज अदर बायोकेमिकल हायपोथेसिस. ठीक आहे. फक्त डोपामाइनच न्यूरोट्रान्समीटर नाही आहे बॉडीमध्ये, त्यापैकी वेगळे काहीतरी न्यूरोट्रान्समीटर आहे जसं नॉरएपिनेफ्रिन, ॲसिटिल्कोलाइन, देन गाबा मीन्स गॅमा अमायनो ब्युटेरिक ॲसिड. ठीक आहे. असे काहीतरी अजून वेगवेगळे काही न्यूरोट्रान्समीटर आहे, पण या थिअरीमध्ये मेन न्यूरोट्रान्समीटर आहे ते म्हणजे डोपामाइन. जेव्हा डोपामाइन इन्क्रीज होते ब्रेनमध्ये तेव्हा स्किझोफ्रेनिया. पण त्या व्यतिरिक्त काही न्यूरोट्रान्समीटर आहेत त्याच्यामध्ये काही चेंजेस होतात, काही ॲबनॉर्मॅलिटी होतात. ठीक आहे. तर काहीतरी तिथे ॲबनॉर्मॅलिटी झाल्यामुळे पण स्किझोफ्रेनिया होते. ठीक आहे. तर इथे लिहिलेलं आहे अदर बायोकेमिकल हायपोथेसिस. सो इन दॅट abnormality in the neurotransmitter, abnormality in the other neurotransmitter. So some of the neurotransmitter involved in this disorder, that is norepinephrine. If the abnormality is occur in a norepinephrine, then it may cause a schizophrenia. Next one is the serotonin. It is the one of the neurotransmitter. So in a schizophrenia the serotonin may cause a schizophrenia. Okay, in a schizophrenia the abnormality level of the serotonin it may cause a schizophrenia. So next is the acetylcholine. Okay, abnormality in the acetylcholine may cause a schizophrenia because of the brain function may disturb due to the increasing or decreasing acetylcholine. Okay, next one is a GABA means gamma amino butyric acid. In that increasing a gamma amino butyric acid, so the mental process or the mental cognitive function may disturb, so that the gamma amino butyric acid may involve in the etiology of a schizophrenia. So next is a prostaglandin and endorphin. हे काय आहे, एक न्यूरो रेग्युलेटर आहे. ठीक आहे. न्यूरो रेग्युलेटर आहे, हे आपण सेकंड इयरला पाहिलेलं आहे. ठीक आहे. प्रोस्टाग्लॅन्डिन आणि एंडोर्फिन हे काय न्यूरो रेग्युलेटर, पण न्यूरो रेग्युलेटरमध्ये पण ॲबनॉर्मॅलिटी झाली तर तिथेही स्किझोफ्रेनिया होऊ शकतो. ठीक आहे. म्हणजेच कोणता आहे, प्रोस्टाग्लॅन्डिन अँड एंडोर्फिन. ठीक आहे. तिचं न्यूरोस्ट्रक्चरल थेअरी म्हणजेच काय आहे, जे काही ब्रेनमध्ये जे काही स्ट्रक्चर असते, जे काही ब्रेनचं जे काही स्ट्रक्चर असते त्यामध्ये काही चेंजेस झाले. ठीक आहे. त्याच्यामुळे पण काही प्रमाणात स्किझोफ्रेनियाचे सिम्पटम दिसून येते. ठीक आहे. इन दॅट त्यामध्ये बघा प्रीफ्रंटल कॉर्टेक्स अँड लिम्बिक कॉर्टेक्स नेवर फुल्ली डेव्हलप इन ब्रेन ऑफ पर्सन विथ द स्किझोफ्रेनिया. ठीक आहे. इफ द पर्सन हॅव्हिंग अ स्किझोफ्रेनिया देन द सम ऑफ द न्यूरोस्ट्रक्चर गेट चेंज. ओके, दॅट इज
प्रीफ्रंटल कॉर्टेक्स मे चेंज और द लिम्बिक कॉर्टेक्स मे चेंज. इट नॉट अ फुल्ली डेव्हलप्ड. इट नॉट अ फुल्ली डेव्हलप्ड. जे काही फ्रंटल कॉर्टेक्स असते आणि लिम्बिक कॉर्टेक्स असते त्यामध्ये काही चेंजेस तुम्हाला दिसणार आणि इथे कोणत्याच प्रकारचं त्यांचं जे काही डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे नॉर्मली ते काही डेव्हलपमेंट इथे होणार नाही. ठीक आहे. त्याच्यामुळे पण स्किझोफ्रेनिया होतो कारण की तिथे काहीतरी न्यूरोस्ट्रक्चर, ठीक आहे, जे काय नर्वस सिस्टमचं स्ट्रक्चर आहे ते काय चेंज होत आहे. ठीक आहे. आता नर्वस सिस्टमच्या स्ट्रक्चरमध्ये काय चेंज होत आहे, प्रीफ्रंटल कॉर्टेक्समध्ये चेंज होत आहे आणि लिम्बिक कॉर्टेक्समध्ये चेंज होत आहे. ठीक आहे. आता काय चेंज होत आहे, जे काय प्रीफ्रंटल कॉर्टेक्स आहे आणि लिम्बिक कॉर्टेक्स आहे ते काय आहे डेव्हलप नाही झालेले आहे. ठीक आहे. फुल्ली डेव्हलप नाही झालेले आहे. त्यामुळे पण स्किझोफ्रेनिया होऊ शकतो. ठीक आहे. ज्या पर्सनमध्ये स्किझोफ्रेनिया झालेला असते त्यामध्ये लिम्बिक कॉर्टेक्स काय फुल्ली डेव्हलप झालेले नसते. ठीक आहे. देन नेक्स्ट इज डिक्रीज द ब्रेन व्हॅल्यूम. ठीक आहे. नंतर आहे लार्ज लॅटरल अँड थर्ड वेंट्रिकल. लार्ज लॅटरल अँड थर्ड वेंट्रिकल. जे काही थर्ड वेंट्रिकल आहे म्हणजे लार्ज म्हणजे जे काही आहे थर्ड वेंट्रिकल आणि लॅटरल वेंट्रिकल ते काय होतात लार्ज होतात. ठीक आहे. एक डायग्राम बघा. In that this is the normal, this is a schizophrenic neurostructure. In that what happen, the ventricles of the brain, the ventricle of the brain is normal, but in the schizophrenia the ventricle is enlarged. Is enlarged. ठीक है. This is the neurostructural change may happen in the schizophrenia. So next is in neurostructural changes, the atrophy in frontal and prefrontal lobe cerebellum. ठीक है. Atrophy in a frontal and prefrontal lobes and cerebellum. Atrophy means श्रिंक होणे, त्याला आपण म्हणतो ॲट्रॉपी. ॲट्रॉपी इन अ फ्रंटल अँड प्रीफ्रंटल लोब और सेरेबलम ड्यू टू द. आता बघा जे काही ॲट्रॉपी होत आहे फ्रंटल लोबची आणि प्रीफ्रंटल लोबची. ठीक आहे. त्याच्यामुळे काय होते ब्रेनचं जे काही व्हॅल्यूम आहे ते कमी होते. ठीक आहे. व्हॉल्यूम कमी होत आहे. ठीक आहे. आपण याच्या आधीच पाहिलेलं आहे न्यूरोस्ट्रक्चरल चेंजेसमध्ये की जे काही ब्रेनचं व्हॉल्यूम आहे ते काय कमी होत आहे. ठीक आहे. आता इथे ॲट्रॉपी ऑफ फ्रंटल लोब अँड द प्रीफ्रंटल लोब अँड सेरेबेलम. ठीक आहे. जे सेरेबेलम प्रीफ्रंटल लोब आणि फ्रंटल लोब आहे त्याचं काय होत आहे इथे ॲट्रॉपी होत आहे. त्याच्यामुळे काय होत आहे ब्रेन व्हॉल्यूम कमी होत आहे. ठीक आहे. देन नेक्स्ट इज अ इन्क्रीज साईज ऑफ सलकाय. जे काही सलकायच आहे ब्रेनमध्ये जे काही प्रेझेंट असतात तिथं काय होतं ते साईज काय इन्क्रीज होत आहे. ठीक आहे. जे काही आपल्याला दिसते ब्रेनमध्ये जे काही लाईन्स असतात. ठीक आहे. त्याला आपण म्हणतो सलकाय. ठीक आहे. जे काही सलकाय आहे सरफेस ब्रेनच्या सरफेसवर असतात त्याला आपण म्हणतो सलकाय. ठीक आहे. जे सलकाय काय होतात जे साईज आहे इन्क्रीज होते. ठीक आहे. हे ब्रेन आहे समजा, त्या ब्रेनमध्ये जे काही जे काही सलकाय असतात. ठीक आहे. जे काही सलकाय असतात इथे. ठीक आहे. हे काय होतात इथे हे इन्क्रीज होतात. ठीक आहे. सलकायमध्ये जे गॅप आहे आणि इथे जे काही सरफेस आहे ते काय होते इन्क्रीज होते. ठीक आहे. स्किझोफ्रेनियामध्ये. ठीक आहे. इन्क्रीज साईज ऑफ सलकाय ऑन द सरफेस ऑफ द ब्रेन. सो नेक्स्ट बायोलॉजिकल theory is genetic theory. In that the disease is more common among people born of consanguineous marriage. ब्लड रिलेशनमध्ये जे काही मॅरेज होते. ठीक आहे. द मॅरेज इन बिटवीन द सेम ब्लड रिलेशन. ठीक आहे. त्याच्यामध्ये काय होते स्किझोफ्रेनियाचे मोर चान्सेस आहे. ठीक आहे. द डिसीज इज मोर कॉमन अमॉंग पीपल बॉर्न ऑफ कॉन्सिग्युनियस मॅरेज. ठीक आहे. कॉन्सिग्युनियस मॅरेजमध्ये म्हणजेच जे काही ब्लड रिलेशनमध्ये मॅरेज होतात त्याला आपण म्हणतो कॉन्सिग्युनियस मॅरेज. याच्यामध्ये कॉन्सिग्युनियस मॅरेजमध्ये काय होते जास्त चान्सेस आहे. ठीक आहे. जास्त चान्सेस आहे की स्किझोफ्रेनिया होऊ शकतो. ठीक आहे. बाळाला किंवा मग जे काही कपल्स आहेत त्यांना. ठीक आहे. स्किझोफ्रेनिया होण्याचे चान्सेस असते. आता हे जे कॉन्सिग्युनियस मॅरेज आहे हे येते जेनेटिक थेअरीमध्ये. ठीक आहे. आणि जेनेटिक थेअरी येते बायोलॉजिकल थेअरीमध्ये. ठीक आहे. नेक्स्ट इज प्रीनेटल रिस्क फॅक्टर. प्रीनेटल रिस्क फॅक्टर हे ठीक आहे जे प्रेग्नन्सीमध्ये जे काही फॅक्टर इन्फ्लुएन्स करतात. ठीक आहे. ते फॅक्टर इथे इन्व्हॉल्व होणार. ठीक आहे. देन इन दॅट
मल्टिपल नॉन जेनेटिक फॅक्टर, मल्टिपल नॉन जेनेटिक फॅक्टर, ठीक आहे. मल्टिपल जेनेटिक फॅक्टर इथे इन्व्हॉल्व होणार. ते काय आहे बघा. फर्स्ट वन इज अ मॅटर्नल इन्फ्लुएन्झा, ठीक आहे. मॅटर्नल इन्फ्लुएन्झा जे काही प्रेग्नन्सीमध्ये जे काही इन्फेक्शन वगैरे होते मदरला, ते बेबीला पण हार्म करू शकते, ठीक आहे. जे काय मदरला इन्फेक्शन झालेलं आहे ते बेबीला पण इन्फेक्शन होऊ शकते. आणि काही इन्फ्लुएन्झा पण मदरपासून ते बेबीपर्यंत ट्रान्समिट होऊ शकते, ठीक आहे. तर त्याच्यामुळे पण भविष्यामध्ये स्किझोफ्रेनियाचा धोका असू शकतो, ठीक आहे. द मॅटर्नल इन्फ्लुएन्झा मे कॉज अ schizophrenia among the children. Okay, then next is a birth during the late winter or early spring. Person who are born during the late winter or in early spring, in that the schizophrenia is mostly occur in this person. Okay, नेक्स्ट इज कॉम्प्लिकेशन ऑफ द प्रेग्नन्सी. कॉम्प्लिकेशन ऑफ प्रेग्नन्सी जे काही कॉम्प्लिकेशन्स आहे ते झाल्यामुळे पण स्किझोफ्रेनिया होऊ शकतो, ठीक आहे. पर्टिक्युलरली ड्युरिंग द लेबर अँड डिलिव्हरी. लेबर होत असते, ठीक आहे. जे काही लेबर होत असताना किंवा मग काही जे काही कन्सेप्च्युअल प्रोडक्ट आहे ते प्रोडक्ट बाहेर काढत असताना जे काही कॉम्प्लिकेशन येतात, ठीक आहे, त्या कॉम्प्लिकेशनमुळे पण होऊ शकते की त्याला स्किझोफ्रेनिया होईल. जसं फॉर्सेप डिलिव्हरी करताना ते बेबीच्या ब्रेनला जे काही न्यूरोस्ट्रक्चर आहे तिथे काहीतरी चेंजेस होऊ शकतात. कारण की फॉर्सेप डिलिव्हरीमध्ये काय होते, फॉर्सेप डिलिव्हरी करत असताना फॉर्सेपच्या मदतीने बेबीला बाहेर काढण्यात येते, ठीक आहे, ठीक आहे. बेबीला बाहेर काढण्यात येते. त्यामुळे काय होतं, बेबीचं जे काही ब्रेन आहे, जे काही न्यूरोस्ट्रक्चर आहे ते फॉर्सेपमुळे चेंज होऊ शकते, ठीक आहे. आणि ते काय त्याच्यामुळे काय होते भविष्यामध्ये त्या बेबीला काय होऊ शकते, स्किझोफ्रेनिया होऊ शकते, ठीक आहे. लेबर ऑर अ डिलिव्हरी. द कॉम्प्लिकेशन ड्युरिंग द लेबर अँड डिलिव्हरी इट मे कॉज अ स्किझोफ्रेनिया. ओके, इन फ्युचर. सो नेक्स्ट theory is a psychological theory. In that, according to Freud segment theory, the regression to the oral stage of psychosexual development or arrest the psychosexual development. ओके, आपण सिगमेंट थेरीमध्ये पाहिलं होतं काही 5 स्टेजेस आहे. त्यामध्ये एक फर्स्ट स्टेज आहे ओरल, ठीक आहे. जे काही ओरल स्टेज आहे त्यामध्ये ओरल स्टेजचे ड्युरेशन काय आहे, 0 to 18 month. ओके, 0 to 18 month. तिथे काय होते, बेबी काय करते, डील एन्झायटी विथ अ ओरल, ठीक आहे, ओरल, ठीक आहे. जीभचा वापर करून किंवा मग सकिंग किंवा मग फिडिंग याच्या मदतीने ते बेबी काय करते, एन्झायटी ती काय करते, रिड्यूस करते, ठीक आहे. अगर ते नाही झालं तर मग काय होणार, तिथे ते नाही झालं टास्क तर भविष्यामध्ये काय होऊ शकते, अल्कोहोलिझम, देन स्मोकिंग, नेल बायटिंग याचा प्रॉब्लेम भविष्यामध्ये येऊ शकते. हे आपण थेरीमध्ये पाहिलं होतं. तेच थेरी इथे इन्व्हॉल्व झालेली आहे बघा. अगर सिगमंड थेरी जे काही आहे, फ्रूड सिगमेंट थेरी जे आहे त्याच्यामध्ये जे काही स्टेजेस दिलेले आहे, ओरल स्टेज आहे. अगर ते ओरल स्टेज जे काही पद्धतीने दिलेली आहे सिगमेंट फ्रूडने, त्या हिशोबाने अगर ते कंप्लीट झाली नाही, ठीक आहे, तर भविष्यामध्ये त्याला स्किझोफ्रेनिया होण्याची शक्यता असते, ठीक आहे. इफ द रिग्रेशन ऑफ द ओरल स्टेज देन दे हॅव्हिंग अ रिस्क ऑफ स्किझोफ्रेनिया, ठीक आहे, अकॉर्डिंग टू द फ्रूड सिगमेंट थेरी, ठीक आहे. फ्रूड सिगमेंट थेरीमध्ये जे काही ओरल स्टेज दिलेली आहे ते रिग्रेट झाली तर तिथे काय होऊ शकते, सायकोलॉजिकल काहीतरी चेंजेस होऊ शकतात आणि सायकोसेक्सुअल डेव्हलपमेंट रिग्रेट होते आणि स्किझोफ्रेनिया होऊ शकते, ठीक आहे. नेक्स्ट इज अ फॅमिली थेरी. इन दॅट मदर चाइल्ड रिलेशनशिप, ठीक आहे. मदर चाइल्ड रिलेशनशिप अगर मदर चाइल्ड बॉन्ड आहे ते व्यवस्थित नसला, ठीक आहे, जे काही व्यवस्थित नसला तर त्याच्यामुळे पण काय होऊ शकते, फॅमिलीचं जे काही पॅटर्न आहे ते डिस्टर्ब होऊ शकते आणि फॅमिली पॅटर्न डिस्टर्ब झाल्यामुळे जे काही मदर चाइल्ड बॉन्ड डिस्टर्ब झाल्यामुळे स्किझोफ्रेनिया होऊ शकतो, ठीक आहे. स्किझोफ्रेनिया होऊ शकते, ठीक आहे. आता बघा त्यामध्ये दिलेला आहे ॲबनॉर्मल मदर चाइल्ड बॉन्ड, ठीक आहे. मदर चाइल्ड बॉन्ड जे काही लेकरांमध्ये मदर आणि चाइल्डमध्ये जे काही बॉन्ड असते, ठीक आहे, ते बॉन्ड अगर बरोबर नसला, ठीक आहे, तर त्याच्यामुळे पण काही फॅमिली प्रॉब्लेम येऊ शकते, फॅमिली बॉन्ड प्रॉब्लेम येऊ शकते, ठीक आहे. नेक्स्ट इज अ डिसफंक्शनल फॅमिली सिस्टीम, ठीक आहे. जे काही फॅमिली सिस्टीम आहे डिसफंक्शनल असली, जे काही तुम्ही सोशोमध्ये
ठीक आहे. पाहिलेलं आहे फॅमिली सिस्टम काय असते, कसं असते. ठीक आहे. त्याचे काही फंक्शन्स आहे फॅमिलीचे, ते अगर व्यवस्थित फॅमिलीमध्ये नसले तर त्याच्यामुळे पण काही प्रॉब्लेम होऊ शकते आणि त्या प्रॉब्लेममुळे पण स्किझोफ्रेनिया होऊ शकते. एक्झाम्पल म्हणून अगर फॅमिलीमध्ये काही प्रॉब्लेम्स क्रिएट झाले तर स्ट्रेस निर्माण होते. ठीक आहे. स्ट्रेस क्रिएट होते. स्ट्रेस क्रिएट झाल्यानंतर काय होतं, स्ट्रेसमुळे काही न्यूरोस्ट्रक्चरल चेंजेस होतात आणि काही काय होतं, न्यूरो ट्रान्समिटर जे काय त्यामध्ये ॲबनॉर्मॅलिटी येते, जसं डोपामाइन इन्क्रीज होऊ शकते आणि त्या स्ट्रेसमुळे डोपामाइन इन्क्रीज झाल्यामुळे काय होतं, स्किझोफ्रेनिया होऊ शकतो. ठीक आहे. देन दिस इज अ फॅमिली थेरीज ऑफ सायकोलॉजिकल थेरी. ठीक आहे. देन नेक्स्ट इज सोशल फॅक्टर. ओके. ठीक आहे. सो स्किझोफ्रेनिया इज अ मोर कॉमन इन एरिया ऑफ हाय सोशल मोबिलिटी. ठीक आहे. हाय सोशल मोबिलिटी अँड डिसऑर्गनायझेशन. ठीक आहे. जे काही एरियाज आहे सोसायटीच्या जिथे हाय मोबिलिटी अँड डिसऑर्गनायझेशन असणार, तिथे काय होणार, स्ट्रेस वाढणार आणि फिजिकल कम्फर्टेबल राहणार नाही. त्याच्यामुळे काय होणार, काही न्यूरो ट्रान्समिटर काही चेंजेस होणार, त्याच्यामुळे स्किझोफ्रेनिया होऊ शकते. ठीक आहे. देन स्पेशली मेंबर ऑफ व्हेरी लो इकॉनॉमिकल ऑर सोशल क्लास. ओके. जे काही आहे लो सोशल इकॉनॉमिक क्लासमध्ये जे काही लोक असतात, जे काही मेंबर्स असतात, किंवा मग लो सोशल क्लासमध्ये जे काही मेंबर्स असतात त्याच्यावर जास्त स्ट्रेस असते. ठीक आहे. ते मग इकॉनॉमिकली पण त्यांचा स्ट्रेस असते आणि काही सोशलमुळे काय होते, काहीतरी न्यूरोट्रान्समिटर चेंजेस होऊ शकतात आणि तिथे सोशल फॅक्टर इन्फ्लुएन्स होते आणि तिथे काय होते, स्किझोफ्रेनिया होऊ शकते. ठीक आहे. इफ पर्सन हॅव्हिंग अ प्रॉब्लेम विथ अ व्हेरी लो इकॉनॉमिकल कंडिशन ऑर अ लो सोशल क्लास, सो there may increase a stress. Okay. Increasing stress may cause a neurotransmitter changes. Okay. If the neurotransmitter changes is occur, then the schizophrenia may occur. Okay. Then next is a stressful events. Okay. If stressful event is related to society or related to family. Okay. Because of family, it is the one of the unit of a society. Okay. And society, it is the one of the unit of the community. Okay. So stressful event, if stressful event is related to family or society. Okay. Or stressful life event. Okay. Or stressful life event also can involve in the causative factor. Okay. जे काही स्ट्रेसफुल लाईफ इव्हेंट आहे किंवा मग स्ट्रेसफुल इव्हेंट आहे, त्यामध्ये काय होते, स्ट्रेस इन्क्रीज होते. स्ट्रेस इन्क्रीज झाल्यामुळे न्यूरोट्रान्समिटर ॲबनॉर्मॅलिटी होते आणि न्यूरोट्रान्समिटर ॲबनॉर्मॅलिटी झाल्यामुळे डोपामाइन इन्क्रीज होऊ शकते आणि डोपामाइन इन्क्रीज झाल्यामुळे काय होतं, तिथं स्किझोफ्रेनिया होऊ शकतो. इफ द लाईफ स्ट्रेस इज इन्क्रीज, देन द ॲबनॉर्मॅलिटी ऑफ neurotransmitter is increased, then the dopamine is increased, then the increasing the dopamine may cause a schizophrenia. So this is the etiology of the schizophrenia. Okay, in this lecture we have seen the etiology of the schizophrenia. Some of the theory as given in this lecture. So some of the theories are very clearly explain the etiology of schizophrenia. So in that the first one is the biological theory. In that the biochemical theory, some of the neurotransmitter is increased in the brain. In that the first and main neurotransmitter is the dopamine. If the dopamine is increased, then the schizophrenia may happen. Okay, next is the other biochemical hypothesis, means the some of the other neurotransmitter abnormality may cause a schizophrenia. In that the norepinephrine, serotonin, acetylcholine, gamma aminobutyric acid, okay, these all are the some of the neurotransmitter. Okay, they may cause a schizophrenia. And okay, the abnormality in a neuroregulator, that is prostaglandin and endorphin, that may cause a schizophrenia. Okay, next is the neurostructural theory. In the neurostructural theory, the prefrontal cortex and the limbic cortex नेवर फुल्ली डेव्हलप्ड. ओके, जे काही आहे प्रीफ्रंटल लोब आहे आणि कॉर्टेक्स आहे आणि लिम्बिक कॉर्टेक्स आहे, ते काही चेंजेस होतात तिथे. ठीक आहे. अँड डिक्रीज द ब्रेन व्हॅल्यूम बिकॉज ऑफ द ॲट्रॉफी ऑफ द फ्रंटल लोब अँड द अदर ब्रेन पार्ट्स. ओके, लार्ज लॅटरल अँड थर्ड वेंट्रिकल. ठीक आहे. द lateral and third ventricle get large, that's why the schizophrenia is happen. Okay, next is a atrophy. Okay, next is a
atrophy in the frontal and the prefrontal lobe cerebellum. Okay, due to the atrophy, the brain value get disturbed. Okay, increased size of the sulci on the surface of the brain. Then next theory, biological theory, is genetic theory. The disease is more common among the people born of consanguineous marriage. Okay, in blood, the marriage between the blood relationship. Okay, it's called as a consanguineous marriage. Okay, then next is the prenatal risk factor. Prenatal risk factor means the factor influence during the prenatal period. Okay, multiple non-genetic factor, that is a maternal influenza, then birth during late winter or early spring, complication of the pregnancy during the labor and delivery. Okay, next is a psychological theory. In that we have discussed about the, according to Sigmund theory, oral stage regret. ठीक आहे, oral stage regret होती, त्यामुळे सेक्सुअल डेव्हलपमेंट होत नाही आणि सायकोसेक्सुअल पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट व्यवस्थित होत नाही आणि त्याच्यामुळे पण काही प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतो आणि स्किझोफ्रेनिया होऊ शकते. ठीक आहे. देन फॅमिली थेरी, इफ द डिस्टर्ब द मदर चाइल्ड रिलेशनशिप अँड द डिस्टर्ब द mother-child bond, then it may cause a schizophrenia in future. Okay, then is a dysfunctional family system. Dysfunctional family system. Okay, जे काही फंक्शन्स आहे फॅमिलीचे, ठीक आहे, जे फॅमिलीचे फंक्शन डिस्टर्ब झाले तर त्याच्यामुळे काही स्ट्रेस येते आणि काही स्ट्रेस झाल्यामुळे न्यूरोट्रान्समीटर चेंजेस होतात आणि त्यामुळे पण स्किझोफ्रेनिया होऊ शकते. ठीक आहे. नेक्स्ट इज social factor. In that the schizophrenia is more common in the area of the mobility and the disorganization of area. Okay, म्हणजेच बघा जिथे काही मोबिलिटी अँड डिसऑर्गनाइज एरिया आहे तिथे काही चेंजेस होतात, त्यामुळे काय होते, स्ट्रेस वाढते. ठीक आहे. स्ट्रेस वाढल्यामुळे काय होतं, तिथे काही न्यूरोट्रान्समीटर चेंजेस होतात आणि त्यामुळे पण स्किझोफ्रेनिया होऊ शकते. ठीक आहे. स्पेशली मेंबर ऑफ द व्हेरी लो इकॉनॉमिकल क्लास ऑर अ सोशल क्लास. ओके, देन the social factor in that the stressful event related to the society or related to the stress event of life. Okay, it may cause a neurotransmitter changes and it may happen a schizophrenia. Okay, then these all are the etiology of the schizophrenia. Thank you.